Hello students, let's study the second chapter of the Math 2. Name of the second chapter is Pythagoras theorem. Pythagoras theorem हा theorem तुम्ही right angle triangle मध्ये apply केलेला आहे आणि यावर आधारित example सुद्धा बरेच सोडवलेले आहेत. म्हणजे triangle ABC हा एक right angle triangle आहे. यामध्ये तीन साइड आहेत, ए बी एंड बी सी आर परपेंडिकुलर साइड्स, कारण इथे 90 डिग्रीचा अँगल आहे आणि ए सी हा हायपोटेनियस आहे. या तीन साइड पैकी जर कुठल्याही दोन साइडची लेंथ दिलेली असेल तर तिसऱ्या साइडची लेंथ आपल्याला काढता येते. त्यासाठी आपण पायथागोरस थेरम अप्लाय करत असतो. मग पायथागोरस थेरम जो आपल्याला माहिती आहे तो कसा आहे की इन अ राइट अँगल ट्रायंगल, म्हणजे तो ट्रायंगल राइट अँगल ट्रायंगलच असायला पाहिजे. इन राइट अँगल ट्रायंगल द स्क्वेअर ऑफ हायपोटेनियस इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू साइड्स. म्हणजे आपण फिगर वरून जर इथे लिहिलं, फ्रॉम फिगर, तर आपण असं म्हणू की दिस इज द राईट अँगल ट्रायंगल. म्हणजे इन ट्रायंगल एबीसी अँगल बी इज इक्वल टू 90 डिग्री हे दिलेलं असलं पाहिजे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणजे ट्रायंगल एबीसी मध्ये अँगल बी हा 90 डिग्रीचा आहे, म्हणजेच तो ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे. आणि राईट अँगल ट्रायंगल असेल तरच आपण पायथागोरस थेरम अप्लाय करू शकतो. म्हणजे जर आपल्याला दिलेलं असेल की इफ इन ट्रायंगल एबीसी अँगल बी इज इक्वल टू 90 डिग्री, आपण इथे असं म्हणू इफ इन ट्रायंगल एबीसी अँगल बी इज इक्वल टू 90 डिग्री, म्हणजे हा जर राईट अँगल ट्रायंगल असेल तर देन वी कॅन अप्लाय द पायथागोरस थेरम की हायपोटेनियस स्क्वेअर म्हणजेच ए सी स्क्वेअर इज इक्वल टू सम म्हणजे बेरीज, सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ स्क्वेअर दोन साइड, स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू साइड्स. हायपोटेनियस सोडून उरलेल्या दोन साइड ए बी आणि बी सी त्याचाही स्क्वेअर, AB square and BC square. हा पायथागोरस थेरम आपण शिकलेलो आहोत. यावर आधारित एक्झाम्पल सुद्धा तुम्ही अगदी स्टँडर्ड 7 पासून सोडवता आहात. तर या पायथागोरस थेरमच्या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला या वर्षी या प्रकरणामध्ये शिकायच्या आहेत. जवळपास आपण 10 कन्सेप्ट शिकणार आहोत आणि त्यावर आधारित आपल्याला दोन प्रॅक्टिस सेट सोडवायचे आहे. अत्यंत सोपं प्रकरण आहे, यामध्ये वेगवेगळे कन्सेप्ट आहेत. जसं पहिला कन्सेप्ट आपण पाहू, पायथागोरियन ट्रिपलेट. पायथागोरियन ट्रिपलेट, त्यानंतर 30-60-90 ट्रायंगल, प्रॉपर्टी ऑफ 30-60-90 ट्रायंगल, प्रॉपर्टी ऑफ 45-45-90 ट्रायंगल, पायथागोरस थेरम कसा प्रूव्ह करायचा. आतापर्यंत आपण एक्झाम्पल सोडवले, आता तो थेरम आपण यावर्षी प्रूव्ह करू. कॉन्व्हर्स ऑफ पायथागोरस थेरम आपल्याला काय म्हणतो, त्याचप्रमाणे सिमिलॅरिटी इन राईट अँगल ट्रायंगल हा कन्सेप्ट आपल्याला पाहायचा आहे. जॉमेट्रिक मीन हा कन्सेप्ट पाहायचा आहे. अपोलोनियस थेरम हा एक नवीन कन्सेप्ट आपण यावर्षी पाहू. असे आपण जवळपास 10 कन्सेप्ट या प्रकरणामध्ये शिकू. 10 कन्सेप्ट जर तुम्हाला व्यवस्थित समजले, म्हणजे नेमकं काय दिलेलं आहे आणि काय अप्लाय करायचं आहे, म्हणजे काय दिलेलं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने तो थेरम अप्लाय करायचा आहे एक्झाम्पल मध्ये, हे जर समजलं तर तुम्हाला या प्रकरणावरचं कुठलंही एक्झाम्पल अत्यंत सहजतेने सोडवता येईल. पहिला कन्सेप्ट आपण पाहू, पायथागोरियन ट्रिपलेट. पायथागोरियन ट्रिपलेट हे काही नसून तीन नॅचरल नंबर असतात. नॅचरल नंबर तुम्हाला माहिती आहे 4, 7, 8,
50 हे सगळे नॅचरल नंबर्स आहेत. तर तीन नॅचरल नंबरचा ग्रुप ज्याला आपण ट्रिपलेट म्हणतो, ते तीन नॅचरल नंबर जे आहेत त्यामध्ये स्क्वेअर ऑफ लार्जेस्ट नंबर इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू नंबर्स अशी जर कंडिशन असेल तर दे द ट्रिपलेट इज कॉल्ड पायथागोरियन ट्रिपलेट. असा एक साधा सरळ कॉन्सेप्ट आहे. पहा काय म्हटलेलं आहे जरा पाहू आपण स्टेटमेंट पुन्हा एकदा पाहू की इन अ ट्रिपलेट ऑफ नॅचरल नंबर, ट्रिपलेट म्हणजे तीन नंबरचा ग्रुप हा बाकी काही नाही. इन अ ट्रिपलेट ऑफ नॅचरल नंबर म्हणजे नॅचरल नंबरचे नॅचरल नंबर तीन आहेत आणि त्या तीन नॅचरल नंबर मध्ये जर इफ स्क्वेअर ऑफ लार्जेस्ट नंबर त्या तीन नंबर मधला जो लार्जेस्ट नंबर असेल त्याचा स्क्वेअर जर इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू नंबर्स एवढा जर येत असेल, म्हणजे तीन नंबर मधला जो लार्जेस्ट नंबर आहे त्याचा स्क्वेअर बरोबर उरलेल्या दोन नंबरच्या स्क्वेअरची बेरीज ही सारखी जर येत असेल तर देन द ट्रिपलेट इज कॉल्ड पायथागोरियन ट्रिपलेट. तर अशा त्या तीन नॅचरल नंबर्सला पायथागोरियन ट्रिपलेट म्हटलं जात. मग आता इथे आपण एक क्वेश्चन घेतलेला आहे की आयडेंटिफाय व्हिच ऑफ द फॉलोइंग आर पायथागोरियन ट्रिपलेट. आपल्याला पहिले एक्झाम्पल आपण घेऊ की 24, 26, 10 हे तीनही नॅचरल नंबर आहेत. हे तीन नॅचरल नंबर पायथागोरियन ट्रिपलेट आहे काय कि नाही हे आपल्याला आयडेंटिफाय करून दाखवायचं आहे. मग आता हे तीन नॅचरल नंबर आहेत 24, 26, 10 यावरता आपण सोडवायला सुरुवात करू. लार्जेस्ट नॅचरल नंबर कोणता आहे तर 26 आहे म्हणून आपण घेऊ लार्जेस्ट नॅचरल नंबर. लार्जेस्ट नॅचरल नंबर इज 26 ठीक आहे. ह्या लार्जेस्ट नॅचरल नंबरचा स्क्वेअर करायचा आहे मग काय बरोबर देखो 26 स्क्वेअर इज इक्वल टू 26 स्क्वेअर मीन्स 26 × 26 याचं जर आन्सर काढलं तर आपल्याला मिळेल 676. तुम्हाला 26 चा स्क्वेअर माहिती असायला पाहिजे 676. या आपण इक्वेशन नंबर 1 घेऊ आणि या ठिकाणी थांबू. आता आपण लार्जेस्ट नंबरचा स्क्वेअर काढला, आता रिमेनिंग नंबर्स पाहू. रिमेनिंग नंबर्स कोणते आहेत? रिमेनिंग नंबर्स आर लार्जेस्ट नंबर होता 26, आता उरले कोणते दोन नंबर तर 24 and 10 आर 24 and 10 ठीक आहे. मग आता हे रिमेनिंग नंबर्स आहेत दोन त्याचाही स्क्वेअर करून त्याची बेरीज करायची आहे. मग कोणता नंबर आहे 24 चा स्क्वेअर अधिक 10 चा स्क्वेअर जरा काढू आपण. 24 स्क्वेअर मीन्स 576 प्लस 10 स्क्वेअर इज इक्वल टू 100 म्हणजे आपल्याला काय मिळतं 676 म्हणजे 24 स्क्वेअर प्लस 10 स्क्वेअर इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला 676 रिमेनिंग दोन नॅचरल नंबरच्या स्क्वेअरची बेरीज 676 मिळते. त्याला आपण इक्वेशन नंबर 2 देऊ. त्याला इक्वेशन 1 दिलं होतं त्याला इक्वेशन 2 देऊ. दोनही इक्वेशनची राईट हँड साईड पहा काय आहे 676 आहे. तर दोनही नंबरची दोनही इक्वेशनची राईट हँड साईड इक्वल आहे तर लेफ्ट हँड साईड दोन्ही इक्वेशनची काय असेल सारखी असेल. म्हणजे आपण फ्रॉम इक्वेशन 1 and 2 दोन्ही इक्वेशन वरून आपण असं म्हणू की
26 स्क्वेअर इज इक्वल टू 776 आहे आणि 24 स्क्वेअर प्लस 10 स्क्वेअर बरोबर आहे एवढेच आहे. याचा अर्थ 26 स्क्वेअर इज इक्वल टू 24 स्क्वेअर प्लस 10 स्क्वेअर असं आपल्याला मिळतं. या लार्जेस्ट नंबरचा स्क्वेअर बरोबर उरलेल्या दोनही नंबरच्या स्क्वेअरची बेरीज होते. हा याचा स्क्वेअर आणि ह्या दोघांची स्क्वेअरची बेरीज ही सारखी येते. याचा अर्थ 26, 24 आणि 10 हे तीनही नंबर कसे आहेत पायथागोरियन ट्रिपलेट आहे. म्हणून आपण म्हणू की देअरफोर 24, 26 आणि 10 is a Pythagorean triplet. Pythagorean triplet. असं आपण सहज एक्झाम्पल सोडवू शकतो. या पद्धतीचं एक्झाम्पल परीक्षेमध्ये घेऊ शकतो. आता दुसरं घेऊ आपण. हे जसं पहिलं एक्झाम्पल घेतलं दुसरं एक्झाम्पल घेऊ 5, 7 and 11 हे तीन नंबर्स आहेत. आता हे तीनही नॅचरल नंबर आहेत. तीनही नॅचरल नंबर पायथागोरियन ट्रिपलेट आहेत की नाही आहेत जरा आपण आयडेंटिफाय करू. अगदी यासारखं एक्झाम्पल सोडवून पाहू. आपल्याला माहिती आहे 5, 7, 11 मध्ये लार्जेस्ट नंबर कोणता आहे 11. म्हणून आपण लिहू लार्जेस्ट नंबर इज 11. मग जो लार्जेस्ट नंबर आहे त्याचा स्क्वेअर करत असतो आपण 11 स्क्वेअर इज इक्वल टू 121. त्याला आपण इक्वेशन नंबर वन देऊ. त्यानंतर रिमेनिंग नंबर्स आर कोणते आहेत रिमेनिंग नंबर्स आर कोणते दोन नंबर राहिलेले आहेत आता 5 and 7. त्या दोनही नंबरच्या स्क्वेअरची बेरीज करायची म्हणजे 5 square plus 7 square is equal to 5 square किती आहे 25 plus 7 square अर्थ होता 49 is equal to जरा बेरीज करा 5 plus 9 14 1 carry 3 plus 4 7 5 square plus 7 square is equal to 74. याला आपण इक्वेशन 2 देऊ. फ्रॉम इक्वेशन 1 and 2 दोनही इक्वेशन वरून पहा आरएचएस दोनही इक्वेशनची राईट हँड साईड ही इक्वल नाही आहे. जर मग ती इक्वल नाही आहे तर लेफ्ट हँड साईड दोन्ही इक्वेशनची इक्वल असणार नाही. म्हणून आपण म्हणू फ्रॉम इक्वेशन 1 and 2 वी कॅन से दॅट 11 स्क्वेअर इज नॉट इक्वल टू 5 स्क्वेअर प्लस 7 स्क्वेअर. आणि जर असं असेल 11 स्क्वेअर इज नॉट इक्वल टू 5 स्क्वेअर प्लस 7 स्क्वेअर असेल तर आपण म्हणू की हे जे तीन नंबर आहेत 5, 7, 11 5, 7, 11 इज नॉट पायथागोरियन ट्रिपलेट. या पद्धतीने आपण सेकंड एक्झाम्पल सुद्धा सोडवून पाहिला. आता यासारखे एक्झाम्पल तुम्हाला कुठलाही सोडवता यायला पाहिजे. मग आता पायथागोरियन ट्रिपलेट नेमकं कसं तयार करायचं त्याचा आपण फॉर्म्युला अगदी शॉर्ट मध्ये पाहू. फॉर्म्युला ऑफ पायथागोरियन ट्रिपलेट चा फॉर्म्युला. आता जसा 24, 26 and 10 हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे हे तीन मात्र पायथागोरियन ट्रिपलेट नाही. मग आता आपल्याला पायथागोरियन ट्रिपलेट असे तीन नॅचरल नंबरचा ग्रुप तयार करायचा आहे की जो पायथागोरियन ट्रिपलेट असला पाहिजे. तर त्यासाठीचा एक साधा सरळ फॉर्म्युला आहे तो असा आहे की इफ
एंड बी आर नेचुरल नंबर्स, ए एंड बी नेचुरल नंबर असायला पाहिजे, एंड नेचुरल नंबर एंड ए शुड बी ग्रेटर देन बी, आणि त्यामध्ये ए हा मोठा असायला पाहिजे आणि बी हा छोटा असायला पाहिजे, कोणतेही दोन नेचुरल नंबर, मात्र ए मोठा घेऊ आणि बी छोटा घेऊ, असं जर असेल तर देन ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, आणि तिसरा ट्वाइस ए बी, ट्वाइस ए बी, समजा ए बी हे दोन नॅचरल नंबर आहेत, कुठलेही दोन नॅचरल नंबर आहेत ज्यामध्ये ए मोठा आहे बी छोटा आहे, आणि मग आपण समजा ए हा फाईव्ह घेतला बी हा थ्री घेतला आणि मग याचं हे सगळं कॅल्क्युलेशन केलं, याचाही एक नंबर मिळेल, याचाही एक नंबर मिळेल आणि याचाही एक नंबर मिळेल, तर ते तीनही मॅच तीनही नंबर्स हे पायथागोरियन ट्रिपलेट असेल, देन दिस थ्री नंबर्स इज अ पायथागोरियन, पायथागोरियन, पायथागोरियन ट्रिपलेट, हे तीनही पायथागोरियन ट्रिपलेट असतील. तर हा जो भाग आहे हा ज्यावरून तुम्हाला पायथागोरियन ट्रिपलेट तयार करता येईल, यावर आधारित मी काही एक्झाम्पल तुम्हाला देईल, ते एक्झाम्पल तुम्हाला सोडवायचे आणि हे पण एक्झाम्पल तुम्हाला सोडवायचे